या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना नाव मिळताच शिंदे गटानं विधिमंडळावर दावा ठोकला। निवडणूक आयोग बरखास्त केला पाहिजे, यापूर्वी देखील ईव्हीएम बद्दल संशय व्यक्त केला होता। आजही लोक संशय घेतात। मला वाटतंय ताबडतोब बरखास्त करून यांची सुनावणी सुप्रीम कोर्टात झाली पाहिजे, असं उद्धव ठाकरे म्हणाले। एकनाथ शिंदेंना पक्ष मिळाल्यानंतर मंगळवारी पहिल्यांदा शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक होणार असल्याची माहिती मिळते। माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी धक्कादायक माहिती दिली आहे। माझ्यावर एक अज्ञात व्यक्ती सतत पाळत ठेवत असून माझ्या प्रवासाची माहिती संकलित करत असल्याची माहिती अशोक चव्हाण यांनी पोलिसांना दिली आहे। शिवसेना संपवायची सुपारी घेतली असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला। पक्षाचं नाव आणि चिन्ह चोरणं हा त्यांचा पूर्वनियोजित कट होता, असा आरोप केला। राज्यातील सत्ता संघर्षावर मंगळवारपासून सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू होत असून त्याकडे सर्वांचं लक्ष लागले। सरन्यायाधीश DY चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील घटनापीठासमोर गेल्या आठवड्यातही या खटल्याच्या अनुषंगानं मॅरेथॉन सुनावणी झाली होती। महाराष्ट्रातलं पहिलं पत्रकार भवन सिंधुदुर्गात साकारण्यात आलंय। आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवनाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं। दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुणकेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती। 12वीच्या परीक्षेच्या तोंडावर राज्यातील अकृषी विद्यापीठे आणि महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी संघाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन छेडण्यात आलं। घराच्या वादातून बहिणीला मारहाण केल्याचा प्रकार ऐनारी इथं घडलाय। यात संबंधित महिला जखमी झाली आहे। स्नेहल सूर्यकांत गुरव असं त्याचं नाव आहे। चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। पेण खोपोली महामार्गावरील हेटवणे कॉलनी नजीक इको कार ट्रेलर यांच्यामध्ये झालेल्या भीषण अपघातात इकोमधील दिंडे परिवारातील 3 जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे। त्याच कुटुंबातील अन्य 4 प्रवासी गंभीर जखमी झाले। केंद्र सरकारनं 20 ऑगस्टपर्यंत महादेईबाबत कुठलाही निर्णय घेणार नाही असं आश्वासन दिलेलं असताना कर्नाटकचा DPR मंजूर करण्याची केलेली कृती म्हणजे गोमंतक यांचा विश्वासघात केलाय, अशी टीका तृणमूल काँग्रेसचे खासदार लुईझिन फोलेरो यांनी केली आहे। निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात दाद मागण्याचं ठरवलंय। त्यांनी याबाबत याचिका दाखल करण्यासाठी गेले असता याचिका दाखल करण्यासाठी उद्या या असं सांगितलंय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी नाशिकमध्ये संजय राऊत यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला। विधान परिषदेच्या उपाध्यक्षा डॉक्टर नीलम गोरे यांना मातृशोक झालाय। त्यांच्या मातोश्री लतिकाताई दिवाकर यांचं 20 फेब्रुवारीला निधन झालं। शिवसेना भवन आणि शिवाई ट्रस्ट विरोधात धर्मादाय आयुक्तांकडे योगेश देशपांडे यांनी तक्रार दाखल केली आहे। 2024च्या लोकसभा निवडणुकात उद्धव ठाकरेंचा विजय होईल आणि पुढचे पंतप्रधान उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील असं उल्लेख केलेलं पोस्टर घेऊन फायरराजनं एल्गार केलाय। कर्नाटकमध्ये 2 महिला अधिकाऱ्यांमध्ये झालेल्या जोरदार आरोपांमुळे नोकरशाही वर्तुळात खळबळ उडाली आहे। IAS रोहिणी सिंधुरी आणि IPS डी रूपा मौंदगिल यांच्यातील वाद विकोपाला गेला। बेळगाव शहरातील सिव्हिल हॉस्पिटल रोडवर ट्रकनं लष्कराच्या एका जिप्सीला ठोकरलंय, मात्र सुदैवानं या अपघातात कोणालाही इजा झाली नाही। मोदी सरकार केंद्रात सत्तेत आल्यानंतर गेल्या 8 वर्षात ईडीनं तब्बल 3000 छापे मारलेत। ईडीच्या निशाणावर केवळ विरोधी पक्ष असल्याचा आरोप काँग्रेसनं केला। बिहारच्या समस्तीपूरच्या ढरहरा गावात 2 मुलांची आई तिच्या नणंदेच्या प्रेमात पडली। दोघांनीही लग्न केलं। पत्नी बहिणीशीच लग्न करते म्हणून पतीनंही या लग्नात कुठलंही विघ्न आणलं नाही। मी अभिनयातून कधीही निवृत्त होणार नाही, मला बॉलिवूडमधून हाकलून दिलं जाईल आणि कदाचित तेव्हाही मी पुन्हा एकदम हॉट होऊन परत येईल, असा खुलासा शाहरुखनं केला। नुकत्याच झालेल्या एका सर्व्हेनुसार भाजपला नुकसान होण्याची शक्यता आहे, तर काँग्रेसच्या लोकप्रियतेत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे। 1 वर्षाच्या काळात देशातील राजकारणात बदल होण्याची शक्यता आहे। आता कराचीपर्यंत तालिबानी धडकलेत। तालिबानचे काही हितचिंतक लष्करातही असल्यानं पाकिस्तानची अण्वस्त्रे दहशतवाद्यांच्या हाती लागण्याचा मोठा धोका आहे। येत्या 24 फेब्रुवारीला रशिया युक्रेन युद्धाला वर्ष पूर्ण होणार आहे। मात्र वर्षपूर्तीपूर्वीच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन युक्रेनची राजधानी कीवमध्ये दाखल झाले। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।